नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पाहायला सुरू केले इन्स्पायरिंग यू हे यूट्यूब चॅनल. मी शामसुंदर माने आपलं स्वागत करतोय. 21 फेब्रुवारी 2023 या दिवशी आपली खरी परीक्षा होणार आहे आणि त्यासाठी मी तुम्हाला इंग्रजीचे सर्व व्हिडिओ बनवून देत आहे. आपले खूप सारे व्हिडिओ ऑलरेडी बनलेले आहेत. तुम्हाला माझा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा असेल ज्यामध्ये मी माझ्या नोट्स आणि व्हिडिओ लिंक्स टाकतो, तर त्या व्हॉट्सअप ग्रुपचे लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. त्याच्यातून नक्की माझा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. त्याशिवाय तुम्ही माझं इन्स्पायरिंग यू हे ॲपही डाउनलोड करू शकता. त्याशिवाय तुम्ही मला यूट्यूबवर सर्च करू शकता. तुम्हाला जो पण कविता, जो पण धडा, जो पण ग्रामर टॉपिक हवाय, त्या टॉपिकचं नाव आणि त्याच्या पुढे शामसुंदर माने टाकून सर्च करा. तुम्हाला नक्की माझाच कंटेंट भेटेल. आज आपण 4.3 अराउंड द वर्ल्ड इन 80 days हा लेसन, हा ड्रामा, हा प्ले मी तुम्हाला शिकवणार आहे. याच्यामध्ये मी इंग्लिशमधला जेव्हा लँग्वेज स्विच करेन तेव्हा तुम्हाला ते इंग्लिशमध्ये सबटायटल्स दिसतील, पण त्यासाठी तुम्हाला यूट्यूबवर कॅप्शन ऑन करावं लागेल. यूट्यूबवर तुमच्या स्क्रीनवर वर कोपऱ्यात CC असं दिसतंय बघा, त्यात कंटेंट कॅप्शन आहे. ते तुम्ही ऑन केलं तर मी जे इंग्लिश बोलतोय त्याचे सबटायटल्स तुम्हाला दिसतील आणि तुम्हाला पुस्तकामध्ये बघायची गरज पडणार नाही. शिवाय तुम्ही स्वतः पुस्तक समोर घेऊनही रेफर करू शकता. पेज नंबर 189, 4.3 अराउंड द वर्ल्ड इन 80 days ह्याची थीम, प्लॉट आणि मेजर कॅरेक्टर्स एवढं पाहणार आहोत आणि एवढ्याच्या मदतीनेच तुम्हाला अख्ख्या प्ले मधला कंटेंट कळेल आणि मग तुम्ही एकदा दोनदा कोर कंटेंट वाचा, कॅरेक्टर्स लक्षात घ्या, कॅरेक्टर स्केच लक्षात येतील तुम्हाला आणि याच्यावरच्या प्रश्नांची उत्तर देता येतील. आपल्याला प्रत्येक प्ले हा 4 मार्काचा आहे. किती मार्काचा आहे? 4 मार्काचा. याच्यामध्ये याचे जे लेखक आहेत, नाटककार आहेत, ज्युल्स गॅब्रियल वन, यांचा लाईफ स्पॅन आहे 1828 to 1905. लेट मी टेल यू द इम्पॉर्टंट कॅरेक्टर्स ऑफ द प्ले. मेजर कॅरेक्टर्स: फिलियास फॉग, Past Patriot, Aouda, Detective Fix. These 4 are the important character of the novel. If there is question in the question paper, they must be related to write a short character sketch of Phileas Fogg, Past Patriot, Aouda, Detective Fix, and other things. Still, let us not ignore minor characters also. There are few minor characters. One, Sir Francis Cromarty, John Busby, the Reform Club members, the Parsi Guide, Colonel Stamp Proctor, Mr. Camerfield, Mr. Mandyboy, Elder William H, Mudge, Captain Speedy. These are the minor characters of the play. So let us go through the theme. The novel is full of adventures and the excitement which the readers come across and enjoy from the beginning to the end. Phileas Fogg, the major character in the novel, accepts the challenge to go around the world in 80 days, and in accomplishing this feat, he goes through various lands and meets with the diverse adventures. Thus, the novel proceeds at a fast pace, and there is always some excitement resulting from the various encounters. The beauty of the novel is that the writer takes the reader to a journey of many hair-raising incidents and exciting adventures, thrilling 8 beautiful places in the world. पहा, थीम मध्येच आणि अगदी स्पष्टपणे सांगितले की नॉवल इज फुल ऑफ ॲडव्हेंचर्स, हेअर रेझिंग इव्हेंट्स, चॅलेंजिंग इन्सिडेंट्स, अँड यू नो इट्स अ क्वाईट एंटरटेनिंग. कारण याच्यामध्ये याच्या टायटलवरूनच तुम्हाला लक्षात येतं याचं टायटल हेच नॉवल आहे. काय पहा, द टायटल इज इट सेल्फ अ प्ले. आय एम सॉरी आय डिड से नॉवल बिफोर सम टाइम, बट लेट मी टेल यू, अराउंड द वर्ल्ड इन 80 days इज इट सेल्फ एक्सप्लेनेटरी टायटल. यू गॉट द पॉइंट? येस. काय की पूर्ण जग 80 दिवसात फिरलं किंवा पूर्ण जगाची सफर 80 दिवसात, असं याचं टायटल आहे. आणि याच्यातला जो फिलियास फॉग हे जे कॅरेक्टर आहे ते 80 दिवसामध्ये जग फिरण्याची
एक शर्यत स्वीकारतं आणि मग 80 दिवसात तो जग कसा फिरतो, त्याला किती आव्हानांचा सामना करावा लागतो, कुठं गाडी चुकते, कधी ट्रेन चुकते, कधी तो अडकतो, कधी गाडी पंक्चर होते, त्याला अनेक लोक भेटतात, कधी चांगले भेटतात, काही मदत करतात, काही रस्ता अडवतात, अनेक अनेक कुठं काय तर कुठं काय अशा अनेक भानगडी त्याच्या प्रवासात होतात. त्याला काही 2-3 जीवाभावाची माणसं भेटतात आणि त्याचा एकदम असा अंगावर काटे आणणारा, शहारे आणणारा त्याचा हा अनुभव या प्ले मधून, या नाटकामधून आपल्या समोर उभारलेला आहे. The most important feature of this adventurous novel is time. It illustrates repeatedly that time is fickle and either works for or against them. In many cases, time files their plans. When the delays build up and ships and trains leave without them, they sometimes land the character in a trouble. In the end, Fogg wins the bet as he gained a day when crossing the international deadline. The ultimate message is that no one can control time. Time will work the way it wants to work, and humans are at its mercy. What a beautiful line. Humans are at time's mercy. वक्त बड़ा बलवान है दोस्तों, वक्त वक्त की बात है. असे आपण डायलॉग अनेकदा ऐकलेत. या पूर्ण नाटकाचा, प्लेचा जो कोर आहे तो आहे टाइम. टाइम इज फ्लिकल, टाइम इज डायनामिक, टाइम कीप्स चेंजिंग, टाइम क्रिएट्स चॅलेंजेस अँड टाइम सॉल्व्स द प्रॉब्लेम. हे सगळे अनुभव आपल्याला या नाटकामध्ये येतात. पुढे काय म्हणलंय, बिफोर दिस हिज जर्नी अराउंड द वर्ल्ड Fogg lived a solitary life. He closed himself off to others and cared little about the way he was perceived by other people. By the end of the trip, though, he realizes the importance of human connections, both in the form of love with Aouda and in the form of friendship and loyalty with the past patriot. Above all, this new understanding and appreciation is the greatest thing he has gained फ्रॉम दिस ट्रिप. या ट्रिपमध्ये आपल्याला थोडक्यात फिलियास फॉगचं थोडक्यात कॅरेक्टर सांगितले. फिलियास फॉग हा लंडनमध्ये एकटा, एकलकोंडा, आरामात रिसर्च करत, वाचन करत त्याचा बंगला आणि तो जगणारा एकलकोंडा माणूस आहे. पण अचानकपणे त्याचं काय होतं तर त्याची शर्यत लागते त्याच्या रिफॉर्म क्लब मधल्या लोकांसोबत आणि मग तो जगभर प्रवास करतो. त्याला मानवी संबंध, लोकांमध्ये मिळून मिसळून राहणे, मैत्री करणे याचं महत्व त्याला पडतं. तो शर्यत तरी जिंकतोच, पण त्याला एक प्रेयसी मिळते जिचं नाव आहे ऑडा आणि एक मित्र मिळतो ज्याचं नाव आहे पॅस पॅट्रियॉट आणि त्याचं लाईफ टोटली चेंज होतं आणि त्या संदर्भातला हा नाटक आहे. आता मी फार तुमचा वेळ न घेता तुम्हाला सरळ प्लॉट पेज नंबर 190 इथं घेऊन जातो. हा प्लॉट कळाल्यानंतर तुम्हाला नक्की नाटक कसं आहे, नाटकात काय काय घटना घडतात हे कळेल आणि मग आय होप की तुम्हाला परीक्षेमध्ये या नाटकावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं प्रभावीपणे लिहिता येतील. मित्रांनो, प्लेज, ड्रामा हे चार आहेत. त्यापैकी एक आहे हिस्ट्री ऑफ इंग्लिश ड्रामा आणि दुसरे जे 3 आहेत 4.2, 4.3, 4.4 टू सर्व विथ लव, अराउंड द वर्ल्ड इन 80 days अँड द साइन ऑफ 4. त्यापैकी द साइन ऑफ 4 I have already uploaded on our channel. You do watch it and don't forget to share our videos with your friends. Let me start with the plot. Around the World in 80 Days begins at the Reform Club in England with Phileas Fogg, Thomas Flanagan, Samuel Valentine, and John Sullivan sitting by a fireplace reading newspaper. Sitting by fireplace reading newspaper. At the Reform Club, Fogg, Valentine, and Sullivan are talking about a recent bank robbery. This conversation leads to a wager. Fogg is quite sure he can travel around the world in 80 days, while Sullivan doesn't believe it can be done. Sullivan, Flanagan, and Valentine think Fogg is not considering the unexpected.
All of the men accept the wager for 20,000 pounds. This is the beginning of the entire plot, and from then on, we see how Fogg goes around the world and we witness the amazing adventures that he has with his companions. The main plot is based on Fogg's travel, while other such plots merely support the central theme. Fix, the detective, follows Fogg all over. He believes that Fogg is the bank robber who has robbed a great sum from the Bank of England. तर मी तुम्हाला मराठीत थोडक्यात सांगतो काय आहे. जसं की सुरुवातीलाच आपल्याला सांगितलंय की फिलियस फॉग हा एकलकोंडा आहे, सॉलिटरी लाईफ जगतो, श्रीमंत माणूस आहे आणि त्याची अनेक गोष्टींपैकी एक गोष्ट खास आहे की तो द रिफॉर्म क्लब इंग्लंड या ठिकाणी रोज सकाळी जात असतो, न्यूजपेपर वाचत असतो आणि परत येत असतो. तिथं क्लबमध्ये अनेक त्याच्यासारखे जेंटलमन लोक येत असतात, चर्चा करत असतात. सलीवन, फेलिंग्टिंग असे काही जे बाकीचे लोक आहेत ते चर्चा करतात. त्या दिवशी पेपरला बातमी आलेली असते की बँक ऑफ इंग्लंडमध्ये चोरी झाली आहे आणि तो चोर कुठं पळाला असेल असं त्या लोकांचा तर्क चालू असतो. तेव्हा तो जो आपला फिलियस फॉग हा जो आपला कॅरेक्टर आहे तो अतिशय गमतीदार किस्सा सांगतो, मध्ये मध्ये पडून बोलतो. आता तुम्हाला मी महाराष्ट्राच्या कॉन्सेप्ट मध्ये सांगतो. समजा ती इंग्लंड बँक पुण्यात आहे आणि रात्री 1 वाजता चोरी झाली, तर पुण्यातून ते चोर पळून पळून कुठे गेले असतील? फार फार तर सोलापूरला आले असतील, मुंबईला आले असतील 4 तासात, किंवा हैदराबाद वगैरे कुठेतरी गेले असतील. असं तर नाही होणार ना की ते चोर एसटीनं ट्रेनने प्रवास करून रात्री पुण्यातून 1ला निघाले आणि अगदी आसामला गेले. असं तर नाही होणार ना, गुवाहाटीला वगैरे गेले असं तर नाही ना होणार, नाही होणार. पण हा जो फिलियस फॉग आहे तो गडबडीने तसं म्हणतो की ते लांब गुवाहाटीपर्यंत आसामपर्यंत गेले असतील. त्यावेळेला बाकीचे लोक त्याची गंमत करतात आणि म्हणतात, तुला का घरात बसणारा कधी न बाहेर पडणारा माणूस, तुला काय कल्पना तर आहे का की पुण्यातून रात्री 1ला जर एखादा चोर पळाला तर फार फार तर तो 200 किलोमीटर जाईल, 500-600 किलोमीटर नाही जाणार. असं म्हणल्यानंतर हा जो फिलियस फॉग आहे तो म्हणतो का नाही शक्य. तो फिलियस फॉग थोडा एक्साइट होऊन म्हणतो, मला तर वाटतं की माणूस 80 दिवसात अख्खं जग फिरून निघेल आणि पुण्याहून गुवाहाटीला जायला काय वेळ लागतो. त्यावेळेला हा बोलता बोलता गमतीने जो म्हणालाय की मला वाटतं की माणूस 80 दिवसात अख्खं जग फिरेल, आणि ही तेव्हाची गोष्ट आहे जेव्हा विमानं, एरोप्लेन्स नव्हती किंवा त्याचा कमर्शियल पॅसेंजरसाठी वापर केला जात नव्हता. आणि इथंच त्यांची शर्यत लागते 20,000 20,000 पाऊंड्सची. खूप मोठी शर्यत आहे. ही शर्यत तो रिफॉर्म क्लबच्या मेंबर बरोबर लावतो की मी 80 दिवसात पूर्ण जग फिरेन. आणि रिफॉर्म क्लबचे जे लोक आहेत ते थोडेसे चॅप्टर आहेत, ते काय करतात, डिटेक्टिव्ह फिक्स नावाचा त्यांचा एक सहकारी अधिकारी आहे पोलीसमध्ये, ते यांच्या पाठीमागे पाठवतात. आता ते यांच्या पाठीमागे कशासाठी पाठवतात फिलियस फॉगच्या, की खरंच हा 80 दिवसात जग फिरतो का नाही हे पहा, आणि शक्य असेल तो जर शर्यत जिंकत असेल तर त्याचा रस्ता अडवा आणि त्याला अडचणी निर्माण करा. पुढे काय होतं, फिक्स द डिटेक्टिव्ह फॉलोज फॉग ऑल ओव्हर. He believes that Fogg is the bank robber who has robbed a great sum from the Bank of England. डिटेक्टिव्हला तर असं वाटतं त्या डिटेक्टिव्ह फिक्सला की फिलियस फॉगनेच ती बँक लुटली असेल आणि त्यानंच तो पैसा लुटला असेल. He puts obstacles in Fogg's path just so that he can arrest him whenever he gets warrant from England. The suspicion that Fogg might be a clever gentle robber is the sub-theme of the book, and the author makes the reader also suspicious. Past Patriot too wonders whether his master might be a robber, though in his heart he has ample trust in Fogg's integrity. कधी कधी आपल्याला लेखक, नाटककार अशाही संशय येण्या इतपत डिस्क्रिप्शन देतात की खरंच फिलियस फॉगने तर बँकेची रॉबरी केली नसेल ना. सो फिलियस फॉग इज द बँक रॉबरर अँड ही इज नॉट जस्ट रॉबरर, ही इज अ क्लेवर धूम स्टाईल वाला रॉबर आहे असं कधी कधी वाटतं. पॅस पॅट्रियटलाही कधी कधी संशय येतो. पॅस पॅट्रियट हा त्याच्यासोबत भेटलेला एक त्याचा असिस्टंट आहे जो मित्र बनून येतो, त्याच्यासोबत पूर्ण प्रवासात राहतो आणि तो फिलियस फॉगचा सिन्सिअर अनुयायी फॉलोअर बनतो.
The plot moves ahead with the fog, striving through various obstacles to reach London in time. He goes through Brindisi, Suez, Bombay, New Mumbai, Calcutta, that is Kolkata, Hong Kong, Yokohama, San Francisco, New York, and finally Liverpool. Liverpool is the place from where the London is very close and he is about to win the race, that wager. First, Fix arrest Fogg at Liverpool and his delays Fogg a bit. He thinks that he has missed the deadline and hasn't reached London in time, when in reality he reached a full day earlier. Thus, Fogg wins the wager, and in the course of his travel finds himself a worthy, charming, beautiful wife too. लिव्हरपूल ही एक महत्वाची घटना आहे. तुम्ही जेव्हा हा प्ले ड्रामा वाचाल तेव्हा लिव्हरपूलवर एक शॉर्ट नोट बनवा, पॅस पॅट्रिऑटवर एक शॉर्ट नोट बनवा, ऑडावर एक शॉर्ट नोट बनवा, द रिफॉर्म क्लबवर एक शॉर्ट नोट बनवा. म्हणजे ह्या प्रत्येक गोष्टीची चार पाच ओळींमध्ये तुम्हाला माहिती देता येईल. लिव्हरपूलला हा जो डिटेक्टिव्ह फिक्स आहे तो त्याला अरेस्ट करतो आणि तिथून अगदी 8 का 10 तास राहिलेले असतात त्यांना त्या रिफॉर्म क्लबवर जाऊन रिपोर्ट करायला. त्यावेळेला पॅस पॅट्रिऑट आणि ऑडा खूप हतबल होतात. फिलियस फॉग जेलमध्ये बसून चक्रा मारत असतो. लिव्हरपूलवरून लंडनला जाणारी शेवटची ट्रेन चुकते. नंतर डिटेक्टिव्ह फॉक्सला लक्षात येतं की फिलियस फॉगची या सगळ्या रॉबरीशी काही संबंध नाही. तो त्याला सोडतो, पण तोपर्यंत लंडनला जाणारी ट्रेन गेलेली असते आणि फॉगला आता लंडनला जायला ट्रेन नसते. ते काहीतरी जुगाड करून एक स्पेशल ट्रेन करतात, पण ती पण लंडनला सायंकाळी ठरलेल्या वेळेत, निश्चित वेळेत न जाता वेळ निघून गेल्यावर जाते आणि ह्यांच्या हिशोबाने हे शर्यत हारलेले आहेत. तेव्हा फिलियस फॉगला लक्षात येतं की तो शर्यत हारलाय. 20,000 पाउंड्स त्याच्या अकाउंटमधून चेक ऑलरेडी त्या रिफॉर्म क्लबला जाणार आहे. आता फिलियस फॉगकडे काही नाही, एकतर तो शर्यत हारलाय आणि त्याचे पैसेही गेलेत. तो घरी येतो तेव्हा कळतं की त्याच्या घरातल्या लाईट्स चालूच आहेत, गॅस चालूच आहे. त्याच्या लक्षात येतं की ह्याचं आणखी एक्स्ट्रा बिल आलेलं आहे. ऑडा आणि पॅस पॅट्रिऑट अतिशय खिन्न मनाने आणि फिलियस फॉग त्याच्या घरी जातात. फिलियस फॉग त्याच्या वरच्या घराच्या बेडरूम मध्ये झोपण्यासाठी जातोय. पॅस पॅट्रिऑटला खूप संशय येतो की फिलियस फॉग आत्महत्या वगैरे तर करणार नाही ना, कारण तो खूप फ्रस्ट्रेशन मध्ये आहे. तो आधीमध्ये वर जाऊन चक्रा मारतो. फिलियस फॉग वरून खाली मेसेज देतो की आज रात्री मी आराम करणार आहे, उद्या सकाळी आपण बोलू, कुणाला जेवण मागवायचं असेल तर मागवा आणि झोपा. ऑडा खालच्या बेडरूम मध्ये, फिलियस पॅस पॅट्रिऑट हॉलमध्ये आणि फिलियस फॉग त्याच्यावरच्या ड्युप्लेक्स घर असतं त्याच्यावरच्या बेडरूम मध्ये झोपण्याचा प्रयत्न करतोय. त्याला झोप येत नाही. पॅस पॅट्रिऑट त्याच्याकडे अधूनमधून लक्ष ठेवतोय. त्याला वाटतं की हा निराशाने आत्महत्या तर करणार नाही ना वगैरे. दुसऱ्या दिवशी सकाळ होते. त्यांना असं वाटत असतं की आपण शर्यत हारलोय, एक दिवस होऊन गेलाय. पॅस पॅट्रिऑटला बोलवून फिलियस फॉग त्याला म्हणतो की अरे पॅस पॅट्रिऑट, मला तुझ्याशी आणि ऑडाशी बोलायचंय. तुम्ही दोघं तुमचं ब्रेकफास्ट झाल्यानंतर माझी अपॉइंटमेंट आहे ती अटेंड करा, मीटिंग अटेंड करा आणि आपण चर्चा करूया. जेव्हा फिलियस फॉग ऑडाला सांगतो की तू एक खूप चांगली मुलगी आहे, तू मला खूप साथ दिली, त्याच्याबद्दल खूप धन्यवाद, मला तू आवडते, प्रपोज करतोय. म्हणजे तो फेब्रुवारीचा महिना आहे, तो तिला प्रपोज करतोय की तुम्हाला तू खूप आवडते. तिलाही माहित असतं तो तिला लाईक करतो, हिलाही माहित असतं की हिला तो आवडतो वगैरे, असं काहीतरी प्रेमाचं प्रकरण असतं. पण फिलियस फॉग हा मनाने खूप सज्जन आहे. ही इज अ ट्रू जेंटलमन, ही इज अ रिअली गुड पर्सन. ही सेज व्हेरी क्लिअरली टू ऑडा, सी मिस ऑडा, I like you, I wish to marry with you, I love you, this is something apart from these all. Let me tell you, I am not that Phileas Fogg to whom you loved. I have lost the wager, I have lost my bet, I have lost my 20,000 pounds, and now I am a very poor man. And that's why I don't want you to put under in any false impression. Let me tell you clearly, I am a poor man. But आड़ा होती है, वो कहती है कि मुझे फिर भी आपसे शादी करनी है.
Still I love you. What a beautiful line. She says, it doesn't mind whether you are rich or poor. It doesn't mind whether you win the wager or lose the wager. I love you all the way. I love you anyway. Who says this? Aouda. To whom? To Phileas Fogg. तर तुम्हाला जर ऑडावर जर लिहायचं असेल तर तुम्हाला ऑडाचं हे गुण लिहिलं पाहिजे बरं का. किती खूप कमी अशा मुली आहेत ज्या खरोखर एखाद्या माणसावर ऑल द वे प्रेम करतात. आणि हे तुम्हाला तिथं मेन्शन करायला लागेल. शी इज इन अ लव्ह विथ फिलियस फॉग, प्युअरली इन अ लव्ह विथ फिलियस फॉग, सेल्फलेस लव्ह. पण ऑडा जेव्हा म्हणते की मी अभी भी तुमसे शादी करना चाहती हूँ, तेव्हा फिलियस फॉगला खूप छान वाटतं. तोच तो पास पॅट्रियटला सुद्धा पहा. ऑडा म्हणते की आय एम स्टील हॅपीली रेडी टू मॅरी विथ यू मिस्टर फॉग. You are our hero. I'm not in love with your property. I'm in love with you as a human. You are a true gentleman. You are really punctual. You are very honest, sensitive, and on top of it, I like you all the way. When Mr. Phileas Fogg heard that Aouda is passionately in love with him and ready to get married, even when he lost his wager and £20,000, he thinks that Aouda is a true lover and she understands and values him. बघा, ऑडा त्याला 20,000 पाऊंडची शर्यत हारल्यानंतरही, तो गरीब कंगाल झाल्यानंतरही त्याच्याशी लग्न करायला तयार आहे. फिलियस फॉग जराही वेळ न घालवता तो त्याचा सहकारी पॅस पॅट्रियॉटला सॅम्युएल रेव्हरंड या व्यक्तीकडे, म्हणजे थोडक्यात आपल्या भाषेमध्ये ब्राह्मणाकडे म्हणा की, लग्नाचा मुहूर्त काढायला म्हणून पाठवतो. आता पहा इथं काय झालेलं आहे की ते जेव्हा लंडनला आलेत, काय लिव्हरपूलवरून त्यांना डिटेक्टिव्ह फिक्सनं अरेस्ट केल्यानंतर ते जे आलेत, ते त्यांना असं वाटतं की ते रविवारी संध्याकाळी 7:30ला यायच्या ऐवजी रविवारी संध्याकाळी 9च्या नंतर ते आलेत. आणि ऍक्च्युली त्यांचा तो 80वा दिवस आहे आणि ते शर्यत हारलेत. आणि ह्या हारलेल्या मनस्थितीत ते गप्पा मारतायत, चर्चा करतायत, एक दिवस आणखी गेलाय. मग आता ते काय होतं पहा की त्यांना असं वाटतं की त्यांनी रविवारी लेट नाईट आलेत आणि त्या दिवशी सोमवार आहे. काय आहे? सोमवार आहे, मंडे आहे. पॅसपॅट्रियॉट ब्राह्मणाकडे जातो आणि म्हणतो की आम्हाला लग्नाचा मुहूर्त हवाय, शक्यतो तुम्ही आम्हाला मंगळवार बुधवार असं कुठला तरी मुहूर्त द्या. तो ब्राह्मण म्हणतो की आज तरी रविवार आहे, उद्या सोमवार आहे, मग उद्या कराल का तुम्ही लग्न तुमचा मिस्टर फॉग आणि ऑडा? त्यावेळेला पॅसपॅट्रियॉट त्याला म्हणतो, अरे बाबा आज सोमवार आहे आणि उद्या मंगळवार आहे. तेव्हा तो ब्राह्मण त्याला परत म्हणतो, नाही आज रविवार आहे. त्यावेळेला पॅसपॅट्रियॉट त्या ब्राह्मणावर विश्वास बसत नाही त्याचा. मी ब्राह्मण म्हणतो आपल्या भाषेत, पण तो रेव्हरंड आहे, ख्रिश्चनिटी मधला तो शब्द आहे. सॅम्युएल रेव्हरंड असं त्याचं नाव आहे. तो त्याला कॅलेंडर काढून दाखवतो. त्यावेळेला रविवारचे संध्याकाळचे 8:20 का 30 झालेले असतात. पॅसपॅट्रियॉटला जेव्हा कळतं की अरे ऍक्च्युली ते लंडनमध्ये आले तो शनिवार होता, जो रविवार समजून त्यांनी शर्यत हारली असं समजलेत, आणि ऍक्च्युली ते 80व्या दिवशी लंडनला आले नाही, तर ते 79व्या दिवशी लंडनला आलेत. म्हणजे त्यांचं अराउंड द वर्ल्ड इन 80 डेज आहे. ते अराउंड द वर्ल्ड त्यांचं लेट 80 डेज नाही झालेलं आहे, अर्ली 79th डेला झालंय. पॅसपॅट्रियॉटला कळतं की 9ला त्यांना रिफॉर्म क्लबला जायचंय आणि रिफॉर्म क्लबला 9ला जर ते पोहोचले तर ते शर्यत जिंकणार आहेत आणि त्याच्याकडे फक्त 18 मिनिट आहेत. पॅसपॅट्रियॉट असा पळत जातो, असा रस्त्याने त्याला जे लोक असतात त्यांना धडकतो, कधी कुठल्या गाड्याला धडकतो, कधी कुठल्या बटाट्याच्या गाडीला धडकतो, कधी भाजीच्या गाडीला धडकतो आणि तो फास्ट पळत जातोय. मिस्टर फॉग कडे येतोय, मिस्टर फॉगच्या कॉलरला धरतोय, तो म्हणतोय, मिस्टर फॉग वी डिड नॉट लॉस द वेजर, मिस्टर फॉग वी डिड नॉट लूज द वेजर, लेट्स गो रन टुवर्ड्स द रिफॉर्म क्लब.
आता तिकडे रिफॉर्म क्लबमध्ये काय होतंय, त्या दिवशीचा तो 80वा दिवस आहे. 7:40ला रेल्वे स्टेशनला फिलियास फॉग आणि बाकीचे लोक आले नाहीत हे त्यांना जेव्हा कळलंय, फेलिंग्टीन बाकीचे जे कॅरेक्टर आहेत ते खूप खुश होतात आणि त्यांना असं वाटतं की आता आपण ही जी बेट आहे ती जिंकली आणि फक्त शेवटचे 20 मिनिट राहिलेत. पण ते डिक्लेअर करत नाहीत कारण ते असं चर्चा करतात की शेवटच्या 15-20 मिनिटात ही तो येऊ शकतो कारण तो खूप पंक्च्युअल आहे. पण त्यांचा अंदाज हा सांगत असतो की जर लंडनला कोणी 7:30च्या ट्रेनला नाही आलं तर त्यांना लंडनला पोहोचायला जी दुसरी ट्रेन आहे ती 9:10 आहे. आणि जर ते 9:10 पोहोचले तर त्यांनी शर्यत 9लाच हारलेले असेल आणि आता फक्त 9ला 10 मिनिट कमी. इकडे मिस्टर फॉग आणि पॅस पॅट्रिऑट मिळेल त्या वाहनाने गडबडीत गडबडीत फास्ट फास्ट वेगात जात आहेत रिफॉर्म क्लबकडे. कधी कोणाला धडकतायत, कधी काय होतंय, कधी पळत, कधी चालत, कधी रिक्षाने, असं करून ते गडबडीत, कारण त्यांच्याकडे शेवटचे 10 मिनिट आहेत आणि आता 9 वाजणार आहेत. रिफॉर्म क्लबला सगळे लोक घड्याळाकडे डोळे लावून बसले. त्यांना फक्त एवढंच वाटतं की 9 वाजावे आणि आपण शर्यत जिंकली. आपण 5 जणांनी ती शर्यत लावली, सो प्रत्येकाला 4,000 पाऊंड्स मिळणार आहेत अँड दे आर व्हेरी हॅपी दॅट दे हॅव ओन द वेजर. पण जसा काटा 9कडे सरकतो तसं त्यांच्यासमोर पॅस पॅट्रिऑट आणि मिस्टर फॉग येतो. तुम्हाला हा जो सीन आहे हा जर वाचायचा असेल तर मी सजेस्ट करतो तुम्हाला बुकवर पेज नंबर 198 वर चॅप्टर 10, 20, 30, 35, 37 नंबर हा जो चॅप्टर आहे तो जर तुम्ही पूर्ण वाचला तर तुम्हाला कळेल. त्यांच्यातला इंटरेस्टिंग डायलॉग आहे फिलियास फॉग मधला आणि पॅस पॅट्रिऑट मधला, तो मी तुमच्यासाठी इंग्लिशमध्ये रीड करतो पहा. रो अगेन अँड स्टॅगर्ड बॅक इन टू मिस्टर फॉग्स रूम, पेज नंबर 199 वरचे. ही कुड नॉट स्पीक, ही म्हणजे पॅस पॅट्रिऑट. व्हॉट्स द मॅटर आस्क्ड मिस्टर फॉग. माय मास्टर, पॅस पॅट्रिऑट. Marriage impossible. Impossible? Impossible for tomorrow. Why so? Because tomorrow is Sunday. Monday, replied Mr. Fogg. No, today is Saturday. Saturday? Impossible. Yes, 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 cried Pastor Pitt. You have made a mistake of one day. We have arrived 24 hours ahead of time, but there are only 10 minutes left. Paspatriot had seized his master by the collar and was dropping him along the irresistible force. Phileas Fogg, thus kidnapped without having time to think, left his house, jumped into a cab, promised £100 to the cabman, and having run over 2 dogs and overturned 5 carriages, reached the Reform Club. The clock indicated a quarter before 9 when he appeared in the great saloon. Phileas Fogg had accomplished the journey round the world in 80 days. Phileas Fogg had won his wager of £20,000. How was it? How was it that a man so exact and fastidious could have made this error of a day? आणि प्रश्न हा विचारला गेलाय की फिलियास फॉग हा एवढा पंक्च्युअल असताना, एवढा हिशोबी असताना, एवढा काटेकोर असताना त्याच्याकडून एवढी मोठी मिस्टेक कशी झाली की तो 79व्या दिवशी येऊन त्याला आपण 80व्या दिवशी आलोय असं वाटलं आणि शर्यत हारलोय असंही वाटलं. त्याचं कारण आहे तो जगभर जेव्हा फिरत होता तेव्हा तो पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरत होता, म्हणजे तो सूर्याच्या जवळ जात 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 होता आणि दर अल्टिट्यूड दर देश बदलल्यागणिस त्याच्याकडे अर्धा पाऊण तास एक्स्ट्रा राहिला आणि एक वेळ अशी आली 79व्या दिवशी की त्याच्याकडे अख्खा एक दिवस म्हणजे 24 तास एक्स्ट्रा राहिले. तो फक्त डेट्स मोजत होता. त्याने जर आवर्स आणि डेज पर्टिक्युलरली मोजले असते तर कदाचित त्याला कळालं असतं की आपण लवकर आलोय. इथं त्यांनी फिलियास फॉगने शर्यत जरी जिंकली असली तरी हा पूर्ण जगभराचा प्रवास करण्यासाठी त्याचे 19,000 पाऊंड्स खर्च झालेत, म्हणजे त्याच्याकडे फक्त 1,000 पाऊंड एवढीच त्याला एक्स्ट्रा रक्कम आली जी त्यानं खऱ्या अर्थाने जिंकली. बाकीचा तर त्याचा खर्च होता.
त्यातलेही तो त्या 1000 पाऊंडचे 3 भाग करतो. एक भाग तो ऑडाला देतो, कारण तो ऑडाला म्हणतो की हे बघ, तू माझ्याशी लग्न करायचं म्हणली म्हणून मी पॅसपॅट्रियटला त्या रिचर्ड सॅम्युएलकडे मुहूर्त बघायला पाठवलं आणि म्हणून मला कळालं की आपण एक दिवस लवकर आलोय. म्हणून यू कॅन अल्सो और यू शुड अल्सो क्लेम द रिवॉर्ड प्राइज. आणि पॅस पॅट्रियटला तर तो देतोच, पण पॅस पॅट्रियटच्या हिशोबातून तो जाताना जो गॅस चालू ठेवून गेलेला असतो पॅस पॅट्रियट, तो त्याच्या बक्षिसामधून काढतो, कारण फिलियस फॉग हा हिशोबी आहे आणि त्याला पॅस पॅट्रियटला शिस्त लावायची असते. तर असा हा खूप इंटरेस्टिंग धडा आहे. शेवटी ऑडा आणि फिलियस फॉगचं लग्न होतं. फिलियस फॉग परत एकदा म्हणतो, तू आताही माझ्याशी लग्न करशील? ऑडा म्हणते हो, कारण आता तर तू परत श्रीमंत झालाय. त्यावेळेला फिलियस फॉग म्हणतो, मी परत श्रीमंत नाही झालो, मी परत आहे तेवढंच आहे, कारण माझे 19,000 पाऊंड, 19,000 पाऊंड हे काय झालेत, खर्च झालेत आणि ते मला माझे पैसे परत मिळाले. आणि म्हणून मी पहिल्या इतकाच स्टेटसला आहे, काही सुपर रिच वगैरे झालं नाही. आणि ते शांतपणे मस्तपणे जोरात लग्न करतात. जेवणाची सोय अर्थातच मंडपाच्या डाव्या बाजूला आहे. हा लेसन कसा वाटलाय मला नक्की सांगा. अँड आय रेकमेंड यू, प्लीज रीड ऑल द चॅप्टर्स केअरफुली. दिस इज व्हेरी व्हेरी इंटरेस्टिंग लेसन. I would recommend even you should read it even if you don't have your exam. एक्झाम असल्यावर तर यू मस्ट रीड इट, नॉट अन इश्यू. मी श्याम सर आपला निरोप घेतो.